फक्त जनशताब्दीला सावंतवाडीत थांबा देऊन येथील लोकांची रेल्वेने फसवणूक केली आहे असा आरोप करीत कोकण रेल्वे संदर्भात प्रवासी संघटनेच्या मागण्या मान्य न झाल्यास रेल्वे रोको आंदोलन करू असा इशारा कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष DK सावंत यांनी आज येथे दिला। गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर प्रवाशांना सेवा देण्यासाठी रेल्वे प्रशासन सपशेल अयशस्वी ठरले आहे, त्यामुळे आम्ही त्यांचा निषेध करीत आहोत असेही त्यांनी यावेळी सांगितले। त्यावेळी अभिमन्यू लोंढे, नकुल पारसेकर, भाई देऊलकर, विनोद रेडकर, अशोक देसाई आदी उपस्थित होते। जंक्शन आणि स्टेशन यातला फरक मला कळलेला नाही। मला जे टर्मिनस हा जो प्रकार आहे ना हा पूर्णपणे मूर्खपणाचा होता। टर्मिनसचा अर्थ काय? ज्या ठिकाणी गाड्या एंड होतात तिथून स्टार्ट होतात हे टर्मिनस। हा मधलं जंक्शन आहे भारतात शेवटचं या स्टेशन, हे स्टेशनवरती गाड्या थांबाव्यात हे आम्हाला पाहिजे। गाड्या थांबाव्यात, प्रवाशांना कोटा मिळावा, प्रवाशांना सुविधा मिळाव्यात एवढीच आमची मागणी आहे। आम्हाला टर्मिनसमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही। रेल्वे बोर्ड, रेल्वे मंत्री, संबंधित लोकप्रतिनिधी यांना आम्ही आता निवेदन देतोय। 15 दिवसात निवेदन देतोय। 31 ऑक्टोबरच्या आत आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही मुंबईमध्ये आणि सावंतवाडीला एल्गार परिषद घेतोय आणि त्यावेळी कोकण रेल्वेच्या प्रवाशांच्या पुढे आमच्या मागण्या मारून लोक जो निर्णय घेतील म्हणजे त्यातून रेल्वे लोकसारखं आताच काल गणपतीच घेतलं असतं रेल्वे लोको, पण गणपतीच्या सणाला गालबोट नको म्हणून आम्ही थंडपणाने घेतलं आहे। पण ह्याचा गैरसमज आहे प्रशासनाचा की आम्ही काय करू ती पूर्व दिशा हे त्यांनी समजू नये, हे त्यांना अल्टिमेटम आहे। 31 ऑक्टोबरच्या आत यांनी आतापर्यंत खूप कोकण रेल्वे टर्मिनसचा फसवणूक केली आहे। लढा दिला, मोडुरा आणि सावंतवाडी लढले, आता टर्मिनस मुक्ती दिले मला माहीत पण नाही आहे। हा टर्मिनस आहे कुठे? टर्मिनसच्या नावाचे फक्त पैसे काढायचे काम चाललेलं आहे। आता कोकण रेल्वेचे पर्टिक्युलरली MD जे गुप्ता आहे, कोकण रेल्वे चारी बाजूने लुटत आहे आणि ह्याला लोक आपल्या ज्या नेते जे आपण निवडून दिलेले आहेत त्यांना लोकांच्या मागण्या कळलेल्या नाहीत। जर त्यांना त्या कळल्या असत्या तर त्यांनी तसे प्रयत्न केले असते। आज 22 वर्षात ही कोकण रेल्वे कोकणासाठी नाहीच। मला सांगा दक्षिणेकडे जाणाऱ्या गाड्या कोणी मागितल्या होत्या? मग त्या का गाड्या चालू झाल्या? जिथे लोक आज 22 वर्ष मागण्या करतात तिथे गाड्या नाहीत। न मागता कोचुवेली, कोईम्बतूर, वास्को एक्सप्रेस, पटना एक्सप्रेस कोणी मागितल्या होत्या? इंदूर, जबलपूर। मग त्या गाड्या चालवण्याची गरज काय? आणि केला तर केला, मग त्या गाड्यांना स्टॉप का नाही? सिंगल ट्रॅक आहे माहिती आहे ना, त्या ट्रॅकच्या मर्यादा माहिती होत्या ना, मग त्या का चालू केल्या? याला कोकण रेल्वेचं प्रशासन हे लोकनेत्यांची सगळ्यांचं दिशाभूल करते। रेल्वे चक्क रेल्वे मंडळाचं प्रशासन फसवते आणि ह्याच्यासाठी माझा पहिलं मागणी आहे की कोकण रेल्वेचं हेड ऑफिस हे तिथून हल्लं पाहिजे। काय गरज आहे बेलापूरला हेड ऑफिसची? हेड ऑफिस कोकण रेल्वे येऊन ना। भारतामध्ये 17 विभाग आहेत रेल्वेचे। 17 विभागामध्ये 18 विभाग कोकण रेल्वे समाविष्ट करू शकतात, पण या रेल्वेच्या प्रशासकीय उद्यानाचे गुप्तासारख्या MDला ही कोकण रेल्वे लुटायला एक राजमार्ग मिळालेला आहे आणि ते कोकण रेल्वे ही लुटत आहे आणि त्यामुळे त्यांना हेड ऑफिस मुंबईतच पाहिजे। हे जर हेड ऑफिस रोहापासून इकडे कुठे आलं तर त्याच्यात सुधारणा होऊ शकते। प्लस कोकण रेल्वेकडे आज 10 फूट जागा नाही स्वतःची अशी। कोकण रेल्वे करोडो रुपये शिडकोला भाडं भरते आणि ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना तिकडे कोकण भवनला पाहिजे का की त्यांना मुंबईचं घरभाडे भत्ता मिळतो, मुंबईच्या सोयी मिळतात, मुंबईमध्ये फ्लॅट आहे, त्यांच्या बायकामध्ये नोकऱ्या करायच्या आहेत म्हणून त्यांनी तिथे आग्रह ठेवलेला आहे। वास्तविक ही जर कोकण रेल्वे हेड ऑफिस मुख्यालय जर ह्या भागात आलं तर कोकण रेल्वेचा सुद्धा इथल्या भागाचा विकास झाला असता। कोकण रेल्वेचा स्वतःचं असं मुख्यालय, स्वतःची जागा झाली असती जी आज ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी ठेवून आयुष्यात कधी कोकण रेल्वेचं 10 फूट जागा असणार नाही। की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये समाजकार्यापेक्षा राजकारण जास्त चालतं, म्हणजे कुठचेही सेवेचे सगळेच झटत असतात। आता 22 वर्षानंतर आज ते जरी एक स्टॉप मिळाला त्याचा एवढा गाजावाजा
नेत्यांनी म्हणा किंवा प्रशासनाने केला, त्याचं मोठं केवढं तरी उद्घाटन केलं, मुंबईमध्ये पेपरमध्ये ॲडव्हर्टाईज दिल्या, पण लोकांचे हाल काही थांबलेले नाहीत. आज गणपती उत्सवात संघटना किती शांतपणे काम करू शकण्याचं उत्तम उदाहरण आमचं आहे की मला शेकडो फोन आले, दादरला रेल्वे रोखली तेव्हा मी तिकडे होतो, नुसतं मी जरी त्यांना तुम्ही काय ते करा म्हटलं असतं तरी त्यांनी आगसो घातली असती. असं असताना कोकण रेल्वेला आम्ही सर्व त्याचं सहकार्य करत असतो, पण कोकण रेल्वे प्रशासन हे पूर्णपणे ह्या कोकण रेल्वेचे कोकणची जी गाडी आहे, गाड्या चालवण्यासाठी किंवा रुळावर आणण्यासाठी हे लायक नाही असंच म्हणावं लागेल. कारण कोकण निसर्ग हा होता, पाऊस होता, पण ह्या सर्वात जास्त कोकण रेल्वे प्रवाशांचा हलगर्जीपणा त्यामुळे प्रवाशांचे हाल झाले. काल जी चिपळूण खेड जी दगडफेक झाली, गाड्या थांबल्या नाहीत, त्याहीपेक्षा कणकवलीच्या स्टेशनावर हजारो प्रवासी अडकून पडले आणि जर त्या गाड्या लेट होणाऱ्या माहीत होत्या तर त्या डिक्लेअर काय केल्या गेल्या नाहीत, जेणेकरून काही जवळपासची लोक आपल्या घरी राहिली असती. एक तर रेल्वे स्टेशनवरती थांबण्यासाठी निवारा शेड नाहीत. असं असताना जादा गाड्या, नियमित गाड्या आणि त्यापेक्षा ह्या 12-12 तास लेट झालेल्या गाड्या, ह्यांच्या सगळ्या प्रवाशांच्या गर्दीमुळे कोकण रेल्वेच्या प्रवाशांची अतोनात हाल, म्हणजे आतापर्यंत 22 वर्षात कधी घडलं नाही अशा गोष्टी काल या गणेशोत्सवात घडल्या.